नमस्कार प्रिय भक्तांनो आज आम्ही तुम्हाला श्री स्वामी समर्थांच्या चमत्कारी विषयी सांगणार आहोत ज्याचा तुम्ही चालताना किंवा अथरणावर पडून फक्त पाच मिनटे किंवा स्वामी समर्थांचे ध्यान करताना एकशे आठ वेळा हा जप करू शकता किंवा तुम्ही हा जप आपल्या मोबाईलमध्ये ऐकला तरी चालेल त्यामुळे तुम्हाला आर्थिक संकटातून त्वरित सुटका मिळेल या मंत्राचा रोज एकशे आठ वेळा जाप केल्यास तुम्हाला त्याची नक्कीच प्रचिती येईल आणि तुमच्या आयुष्यात कधीही पैशाची गरज भासणार नाही कमतरता पडणार नाही तुमचे आयुष्ये धनाने सुख समृद्धीने भरभाटीस येईल तुमच्या हे मंत्र पूर्ण आठवड्यात एकशे आठ वेळा जर तुम्ही मंत्र डेली बोलत राहिलात ऐकत राहिलात तर त्याची प्रचिती तुम्हाला नक्की आठ दिवसाच्या आतमध्ये मिळेल या स्वामी समर्थांच्या जपाचा नक्की तुम्ही रोज उच्चार करू शकता ज्या काही तुमच्या आयुष्यामध्ये पैशाच्या समस्या असतील त्याच्यापासून तुम्हाला नक्कीच आराम मिळेल कितीही मोठ्या कर्जाच्या विळख्यात तुम्ही अडकला असताल त्यातून तुम्हाला नक्कीच मार्ग मिळेल तुम्ही खूप सारे प्रयत्न करूनही तुम्हाला कोणत्याही प्रकारचा लाभ जर मिळत नसेल तर श्री स्वामी समर्थ भक्ताचा एकशे आठ वेळेस या मंत्राचा जाप तुम्ही नक्की करा तुमचे बँक खाते जरी रिकामे झाले असले तरी या मंत्राने तुमच्या खात्यामध्ये कुठून ना कुठून स्वामी प्रचिती होईल आणि तुमच्या खात्यामध्ये खूप सारा पैसा येईल त्यामुळे श्री स्वामी समर्थांचे या जपाचा तुम्ही अवश्य लाभ घ्यावा कितीही मोठा डोंगर जरी असला तरी स्वामी समर्थांचा हा एकशे आठ वेळा जप केल्यास तुम्हाला त्वरित आराम मिळेल जर तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला श्री स्वामी समर्थांची कृपा तुमच्या वर आणि तुमच्या कुटुंबावर अशीच राहावी वाटत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ हे लिहा चला म स्वामी आपण या मंत्राचा जप सुरू करूया श्री स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः ी स्वामी समर्थय नमः श्री स्वामी समर्थाय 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 नमः ी स्वामि समर्थाय नमः स्वामि समर्थाय नमः त्री स्वामि समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः त्री स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः ी स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थय नमः श्रीस्वामी समर्थाय नमः श्री स्वामी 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 समर्थाय नमः ी स्वामी समर्थाय नमः श्री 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 स्वामी समर्थाय नमः ी स्वामी समर्थाय नमः श्री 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 स्वामी समर्थाय नमः ी स्वामी समर्थय नमः श्री स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थय नमः श्री स्वामी समर्थाय नमः श्रीस्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थय नमः श्री स्वामी समर्थय नमः श्री स्वामी समर्थय नमः श्री स्वामी समर्थाय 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 नमः Swami, श्री स्वामी समर्थाय नमः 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 स्त्री स्वामी समर्थाय नमः श्री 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 स्वामी समर्थाय नमः ी समर्थाय नमः श्री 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 समर्थाय नमः स्त्री स्वामी समर्थाय नमः स्त्री स्वामी समर्थय नमः श्री स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थय नमः श्री स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः श्री स्वामी समर्थाय नमः